नमस्कार, मी अनिता अनिता केदार्स रेसिपीज मराठीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे। मागची रेसिपी मी तुम्हाला मिक्स फरसाण दाखवलेला आहे, त्यापासून आज मी चटपटीत भेळ दाखवणार आहे। ही ती तुम्ही बघू शकता किती मस्त झालेली आहे, आणि त्याला एक मी चटणी केलेली आहे स्पेशल। ती कशी करायची आणि चिंचगुळाची चटणी, अशा दोन चटण्या वापरलेल्या आहेत। तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा। तर चला आपण बघूया चटपटीत भेळ कशी बनवायची। ती चटपटीत भेळ बनवण्यासाठी मी आज आणखी एक तुम्हाला चटणी दाखवणार आहे। याआधी मी चिंचेची चटणी दाखवलेली आहे, चिंचगुळाची चटणी, आणि आता ही एक लाल चटणी दाखवणार आहे। त्याकरता मी इथे घेतल्या दोन प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत। ह्या बघा, ही आहे काश्मीरी मिरची आणि ही आहे बेडगी मिरची। ही थोडी तिखट असते आणि ही एकदमच कमी तिखट असते। आणि इथे लागणार आहे लसणाच्या, ते आम्ही एक 20-25 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या लसणाच्या 15-20 पाकळ्या घेतलेल्या आहेत। अर्धा लिंबू लागणार आहे आपल्याला आणि मीठ लागणार आहे चवीनुसार। आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया। हे मी मिक्सरमध्ये घालून घेते, चवीप्रमाणे मीठ पण टाकून घेते आणि हे लिंबू मी पिळून घेते। साधारण एक चमचा लिंबाचा रस आपल्याला पाहिजे। यात आपण थोडं पाणी आधी थोडंसं घालायचं आणि बारीक करून घ्यायचं आणि मग पुन्हा नंतर घालायचं। आधीच जर पाणी घातलं तर सगळी मिरची उडेल, तर आधी पाणी नाही घालायचं। आता आपण हे बारीक करून घेऊया। हे बघा, इथे तुम्ही बघू शकता आपली अशी चटपटीत चटणी तयार झालेली आहे। आणि तुमच्याकडे आता जर घरात मिरच्या नसतील तर तुम्ही काश्मीरी आणि बेडगी मिरची पावडर एक एक चमचा टाकली तरी चालेल। तर अशी मस्त चटणी बनवून घ्या। आता इथे एका टोपात मी घेतले कुरमुरे आणि घरीच बनवलेलं फरसाण, आता हे मी यात घालणार आहे। थोडंसं असं क्रश करून घालायचं। आता यात आपण घालूया बारीक चिरलेला कांदा, एक पाव वाटी घालायचा आहे आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो, आपण पाव वाटी, कोथिंबीर घालून घ्यायची, ही बडीशेप पावडर, मस्त टेस्ट येते याने, ही पण घालून घ्यायची आपल्याला, एक पाव टीस्पून चाट मसाला आहे हा 1 टीस्पून घालायचा आहे आपल्याला। त्या मी जवळजवळ 3 प्लेटचं साहित्य घेतलेलं आहे, त्यानुसार मी सांगते। ही जिरा पावडर आहे 1/2 टीस्पून, थोडंसं चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे। हे छान मिक्स करून घ्यायचं। आता यात कांदा टोमॅटो तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त पण करू शकता। आता यात आपण ही लाल मिरची वाटून घेतलेली, ती घालूया चवीनुसार, 1 छोटा चमचा घालायची आहे। आणि इथे चिंचगुळाची चटणी, याची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही बघू शकता, सर्च करून बघा, चिंचगुळाची चटणी बाय अनिता केदार सर्च केलं तरी मिळेल, किंवा लिंक पाहिजे असेल तर मी देईल। ही पण तुम्ही 1-7-8 चमचे यात घाला, किंवा जेवढं जास्त तुम्हाला आंबट गोड आवडतं तेवढं घाला। आणि आता हे आपण मिक्स करून घेऊया मस्तपैकी। झाली किती सोपी भेळ आहे। हे बघा, मस्त चटपटीत भेळ इथे तयार झालेली आहे। आता आपण ही प्लेटमध्ये काढून घेऊया। तर हे बघा, हे आपण मस्त प्लेटमध्ये काढून घेऊया। तर यावर आता आपल्याला घालायची आहे थोडीशी कोथिंबीर, आपण जी बारीक शेव मध्ये व्हिडिओ टाकलेला तीच ती बारीक शेव, थोडासा पुन्हा वरून कांदा घालायचा आहे,
आणि टोमॅटो पण। तर इथे तुम्ही बघू शकता मस्त आपली चटपटीत भेळ तयार झालेली आहे। तुम्हीही नक्की करून बघा आणि तुमचे रिप्लाय मला जरूर कळवा। वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद। अशाच माझ्या छान छान रेसिपी बघा, बनवा, खा आणि हेल्दी राहा। धन्यवाद।